हाय फ्रेंड्स, खूप दिवसांनी आम्ही आलेलो आहोत आमच्या प्लॉट पाहायला. कारण खूप दिवस झाला आम्हाला वेळच भेटला नाही येण्यासाठी. आणि सो आलोय तर पहा, खूप गवत झालेलं आहे पावसामुळे. तुम्ही बोला की दोन तीन शब्द. काय बोलू आता, खूप दिवसांनी आलोय. हे पहा, स्वराची मस्ती चालू आहे. अजून काही प्लॉट्स इथले राहिलेले. सो मागे पहा, खूप गर्दी आहे अजून प्लॉटसाठी. दिसत असेल तुम्हाला. आणि मागं डोंगर आहे पहा, खूप छान वातावरण इकडचं. मागं कोणती सोसायटी मागं दादा? एकजरबियाची सोसायटी मागं तुम्हाला दिसत असेल, एकदम डोंगरापाशी पहा. खूप मोठी सोसायटी ती एकजरबियाची. आता काय माहिती, आमचं देखील घर कधी बांधून होतंय माहीत नाही. आयुष्य म्हटलं का खूप अडचणी असतात आणि प्रत्येक गोष्ट अडचणींना सामोरे जाऊनच होत असते. सो हा प्लॉट देखील तसाच झालेला आहे. खूप कष्टाने घेतलंय खरं, पण आता बांधकाम कधी होईल ते माहीत नाही. तुमचा आशीर्वाद असेल तर लवकर बांधकाम देखील होईल आपलं पूर्ण. आणि आता थोडा वेळ होता तर चला म्हटलं जाऊन येऊया. खूप दिवसापासून पप्पा देखील म्हणत होते की जाऊन या आपल्या जागेकडं. तर मग आम्ही आज फायनली आलोय थोडासा वेळ काढून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे रूम्स वगैरे रेंट कसे ते देखील पाहायचं होतं. थोडंसं काम होतं या साईडला, म्हणून आम्ही आलेलो. हे सर्व राहिलेले आहे मे बी. इकडे ऊसाची शेती पण आहे पहा तुम्ही. हे पहा स्वराजची मस्ती. स्वराज कुठं आलोय आपण? कुठं आलोय? मारुंजीला आलोय. इथं काय आहे आपलं? ओके. खूप गर्दी आहे. पक्षी वगैरे सुद्धा खूप आहेत ह्या साईडला. मस्त आहे. डोंगर पूर्ण हिरवागार दिसतोय. आणि ह्या साईडला पाऊस देखील खूप जास्त होतो, थंडी पण जास्तच असते. इन डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या जागेचा आपल्या चॅनलवरती. आणि हो, फायनली डॉक्युमेंटेशन पण आपले खूप, म्हणजे जे काही प्रोसेस होती ती सगळी कंप्लीट झालेली आहे, 7/12 वगैरे. तर ती एक गोष्ट छान झाली की पटकन आता सर्व गोष्टी झालेल्या आहेत. आता फक्त राहिलेली आहे इथे लाईट यायची. लाईट आल्यानंतर मग आपल्याला बोर वगैरे घ्यायचं आहे इथे पाण्यासाठी. अजून इकडं ग्रामपंचायतीचे नळ वगैरे आलेले नाही आहे, तर आपल्याला बोरच घ्यायला लागणार इकडे. सो पहिली लाईट आली की मग आपण नंतर बोर वगैरे घेऊया, असा प्लॅन आहे आमचा. पाहू कसं कसं होतं आहे ते तुमच्या आशीर्वादाने. तर आपल्याला जाताना हा लागलेला आहे लंडन ब्रिज. चला म्हटलं तुमच्याशी पण शेअर करावा. हा ब्रिज खूप छान व्ह्यू आहे. या ब्रिजच्या खाली नदी आहे दोन्ही साईडनं, त्यामुळे पाणी वगैरे पावसाळ्यात खूप छान वाटतं. हा एक कपल पॉईंट होता आधी, आत्ता इथे कोणी येत नाही. येथे एक घटना घडल्यापासून इथे कोणी येत नाही आत्ता. आणि आता नवरात्रोत्सव चालूच आहे, सगळ्यांना माहिती. तर पाहू शकता इथे छान असं डेकोरेशन बनवलेलं होतं आणि तेथे पूजा देखील चालू होती. मंदिराचा व्ह्यू एक नंबर बनवलेला होता, भारी वाटत होतं एकदम. लाईट वगैरे सगळे केदारनाथसारखं त्यांनी बनवायचा प्रयत्न केलेला होता. तर अशा प्रकारे ते मंदिराचं होतं, तेही तुम्हाला. तर आपली जी जागा आहे ना, त्या साईडला लाईफ रिपब्लिक कोयते पाटील म्हणून खूप मोठं कन्स्ट्रक्शन आहे. तर त्या साईडला एवढा भारी व्ह्यू आहे, पाहू शकता तुम्ही. मोठमोठ्या बिल्डिंग्स, खूप छान नटलेले झाडांनी वगैरे रोड्स, गार्डन देखील तिथे खूप छान आहे. तर मे बी नेक्स्ट टाईम जर कधी वेळ भेटला तर त्या गार्डनचा मी इन डिटेल व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे. तिथे बेबी फोटोशूट वगैरे, तसेच प्रेग्नेन्सी फोटोशूट, तेथे ब्रह्मकमळ वगैरे, पाण्यातले कमळ देखील आहेत. त्यानंतर तेथे ससे वगैरे, रॅबिट्स म्हणतो ना, त्याचे स्टॅच्यू ठेवण्यात आलेले आहेत. एवढा भारी व्ह्यू आहे ना, झोके वगैरे आणि प्रशस्त रस्ते, बिल्डिंग्स खूप मोठ्या मोठ्या. तर खूप छान वाटतं तिथे देखील. झाडंसुद्धा एवढे आहेत ना, सगळी ग्रीनरी आहे. तर पहा तुम्ही, मी तुम्हाला सगळा व्ह्यू दाखवते तिथला. केला ना स्वराजने खूपच. मला गार्डनलाच घेऊन चला, मला ड्रॅगन फ्रूट्सच घ्या, मला फालुदाच खायचा आहे. सो फायनली तर जाता जाता रोडला एक गार्डन होतं, तर तिथे त्याला घेऊन आलेलो आहोत. हे पहा, त्याचे पप्पा आणि ते दोघं चाललेत पुढे. हे पहा, नवीनच गार्डन झालेलं आहे, रावीतपाशी आहे.
छोटे छोटे खेळण्यांचे दुकान आहे साईडला. आणि मुलांचं हे पाहिलं ना की लगेच रडणं मागणं सुरूच होतं. असा व्ह्यू आहे गार्डनचा. तर मी ह्या गार्डनला पहिल्यांदाच आले होते, नवीन झालेलं आहे. तर याचा मी इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर नक्कीच टाकणार आहे. तो देखील व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, छान असं लाइटिंग वगैरे होते, खूप भारी वाटत होतं. फ्रेंड्स, घरी जायला आता खूप उशीर झालेला आहे. तर मग चला आपण ह्या व्हिडिओचा एंड इथेच करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आमचा आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका.